नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. अंकोला शिरूर अपघातात बेपत्ता असलेल्यापैकी महिलेली कूड मिळली. 8 शव मिळले, 3 अजूनही बेपत्ता. कारवार. अंकोला तालुक्याच्या शिरूर घुड कोसळलेल्या अपघातात बेपत्ता असलेल्या 4 जणांपैकी सन्नी हनुमंत गौडा या वृद्ध महिलेली कूड गंगावळी नदीच्या गंगेकोळा लागी मिळली. हे जेन मृतापैकी 8वी कूड मिळला. बाकी 3 जण अजूनही बेपत्ता असतात. तेमगेलो शोध कार्य सुरू असा. NDRF आणि SDRF मिलिटरी हेमगे सतत शोध कार्य सुरू असा. डोंगराच्या कोसळलेल्या मातेत केरळचे ट्रक ना अशी माहिती मिळाला. कदाचित मातेबरोबर गंगावळी न्हंयेत ट्रक आणि ड्रायव्हर अर्जुन व्हावून गेले उरत. या अंदाजार बेपत्ता आशिल्लो शोध कार्य जोरदार सुरू असा.